चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण सात लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण सात लाईव्हवर। आता गणरायाच्या आगमनाला काही तास शिल्लक आहेत, त्यामुळे बाजारपेठा सजल्यात। पाहुयात वेंगुर्ल्यातला चौथीचा बाजार। कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचो सण म्हणजे आपलो गणेश उत्सव आणि गणेश उत्सव उद्या असा आणि आज मी वेंगुर्ला बाजारपेठेत असे आणि चौथीचो बाजार म्हणजे आज हरताळका असा आणि गणपती आगमनासाठी आज माटी बांधणे सगळे व्यस्त असतले, बिझी असतले आणि हे माटयेचा जो सामान असा ता सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेला असा आणि सगळी तयारी झालेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि वेंगुर्ला बाजारपेठ अक्षरशः गर्दी झालेली आहे। बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात चाकरमानी असतील किंवा नागरिक असतील ते खरेदीसाठी इलेले आहेत। त्याचप्रमाणे जो चौथीचो बाजार म्हणतात म्हणजे जे वस्तू आहेत आता आपली हरताळका आज त्याचे जे वस्तू असतात फळं असतात त्याचप्रमाणे जे माटवीचा जो सामान असा म्हणजे कौंडाळापासून ते उतरणीचो नारळ आणि हरणा बिरणं ती सगळी जी असत ती आज बाजारात दिली मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेली आहेत। त्याचप्रमाणे जी फळासुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेली असत आणि सगळे साहित्य डेकोरेशनचं साहित्यसुद्धा इलेलं हा। तर आज बघूया नेमक्या बाजारात काय आणि त्याचे काय किमती असत। तर मी तुमका दाखवत आहे। पहिली सुरुवातीक आपण जी माटवीचा जो सामान असतं ता बघूया आणि त्याच्यानंतर जे इतर जे वस्तू असत फुलं जी असत ती बघूया। गणेश चतुर्थी हा बाजारात गर्दी हा आणि फुला खरेदी लोकांचो जास्त कल असता गणपतीत। तर हयसर आमका मोठमोठे हार दिसतात, त्या मोठ्या हारांची किंमत कशी काय सांगते? मोठे एकदम पण असतात हे मोठे त्याचे तसे पण असतात। हे असे घेतलं तर 600 रुपये 500 रुपयेपर्यंत असे 800 रुपयाचे आहेत पुढे असं बाहेर याची या मोठ्या हारांची किंमत 800 रुपये हा आणि काय काय फुलं असत? सगळ्याचं गोंडे असत, शेवटी असत, गुलाबा असत, जी गणपतीक लागतात ती सगळी फुलं असतात। आणि गजरो पण दिसता, कसं काय रेट हा गजऱ्याचो? गजरो 30 रुपये फुटा 50 रुपयात 2 फूट 2 फूट आणि गोंड्यांचो कसं काय रेट आहे? गोंडे 50 रुपये पाव किलो आणि शेवंती 100 रुपये पाव किलो। गुलाबा सुद्धा दिसतात, गुलाबांचे काय? 20 रुपये एक पण असत लोकांना परवडण्यासारखे रेट असतात? परवडण्यासारखे रेट असत आणि सध्या जागेवर फुला महाग झालेली पावसामुळे। गणपतीचं आमच्याकडे अगरबत्ती, धूप, कापूर, नाडापुडा, त्यानंतर अष्टगंध, ज्या गणपती पूजा साहित्य लागतं तर सगळं आमच्याकडे काजू मोदकापासून सगळं। काय रेट असत लोकांना परवडण्यासारखे रेट असतात? तरी परवडतं कारण 50 रुपये मोदक सगळ्या ठेवलेले आहेत आणि मसाला गाडी वगैरे आम्ही सगळ्यात स्वस्त विकतो। मसाला गाडी म्हणजे काय आहे, कसली आहे दाखवा? ही एक येतात ब्राऊन गाडी, एका प्रीमियम अगरबत्ती म्हणतात, दुसरी काळी गाडी येतात, एका साधी अगरबत्ती म्हणतात आणि ही जी मसाला असतात ही मसाला गाडी असते। काय किंमत आहे याची? जास्त येतं आणि खूप वेळ चालतं। काय किंमत आहे याची? ती साधारण 40-50 ते 200-250 पर्यंत मिळते किंमत आहे। आणि बाकी पण बघतो तुमच्याकडे धूप बीप असत? रांगोळी, धूप, अगरबत्ती, तेल, कापूर, वस्त्र, वाती सगळं आमच्याकडे मिळतं। रांगोळीची कशी काय किंमत आहे? हे 10 रुपये बारकी पाकिटं ठेवली, मोठी 20 रुपये आहेत आणि 30 रुपये रंगीत आहेत। आंबाडे, कारंदे, शेळी, हरणांची किंमत काय आहे? हरणांची आम्ही कमी दिलो तरी 50 रुपये पेंडी असं नाही, आमचा धंदोच असा तो। आणि कौंडाला कशी आहेत? कौंडाला 50ची 8। 50ची 8। आणखी माटी काय काय लागतं? काय काय सामान आहे? सगळा सामान मातीचाच असा। काय काय आहे सांग? शेरवाड, कांगले, हरण, कांगले कसे आहेत? कांगले आम्ही 40 दिले पण 50 तिकडे दिसत होते। आणि बेड्यांची काय किंमत आहे? बेड्यांची घ्यायची 100, 150, 50, 25 घ्यायची तशी। आणि ही मुळा कशासाठी वापरतात? ती कंदमूळ ऋषी पंचमी ती कशी आहेत? 30 रुपये,
50 10 गावठी भेंडी. तर गणपती लागणारा इतर साहित्यसुद्धा बाजारात असा, अगदी धूपपासून ते अगरबत्ती म्हणा, ड्रोन पत्रा व सगळीच असा. तर आपल्याकडे हे असतं. काय सांगशाल, काय काय तुमच्या ह्याचं? यंदा गणपतीच्या चतुर्थीनिमित्त लोकांचा जो उत्साह वाढलेला आहे, त्याच्यात त्यांची खरेदी पण बऱ्यापैकी वाढलेली आहे. आणि आम्ही आता हे ड्रोन पत्रावळी धूप अगरबत्ती वगैरे छोटंसं दुकान लावलेलं आहे आणि बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. पावसाने कृपा केल्यामुळे लोकांना खरेदीसाठी बऱ्यापैकी वेळ मिळालेला आहे आणि त्यांनी उत्तमात उत्तम बाजारपेठेत काय किमती काय असत तुमच्याकडे? लोकांना परवडण्यासारखे 10 रुपयापासून आपल्याकडे 100-150 पर्यंत छोटी मोठी वस्तू मिळणारी असा लोकांच्या त्याच्यात परवडण्यासारखी वस्तू आहेत. आता पत्रावळीचा पेंडो बघतो, त्याची किंमत काय आहे? पेंडो एक 40 रुपयापासून 60-70 रुपये वेगवेगळ्या दर आकार आणि कलरनुसार त्याचे दर ठेवलेले असतात. ग्लासा वगैरे आणि ते सगळं यूज अँड थ्रूचंच माल जास्त असा आणि लोकांना तो बऱ्यापैकी आवडता आणि लोक घेतो. वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेत आता तुमका दिसता डेकोरेशनचं साहित्य सुद्धा मोठ्या प्रमाणात दिलेलं असा. आपल्याकडे पॉप्युलर स्टोअरचे मालक असत. काय सांगशाल, काय काय डेकोरेशनचं साहित्य आहे? डेकोरेशनच्या सामानमध्ये ह्यावर्षी फुलांचा जास्तीत जास्त आणि माळ, जसं मोगरा, फूल, त्याच्यावर जास्ती लोकांचा भर आहे. पडद्यापेक्षा पण जास्तीत जास्त ह्या वर्षी. आणि किमतीच्या दृष्टीने काय सांगशाल की यावर्षी किमती म्हणजे अगदी 30 रुपयाच्या माळापासून ते 100 रुपयापर्यंत माळ आहे. त्याचबरोबर ग्रासवर लोकांचा जास्तीत जास्त जोर आहे आणि ते अगदी मुबलक म्हणजे 100 रुपयात उपलब्ध आहे. त्याचबरोबर अगदी 300 रुपयापासून ते 500 ते 1000पर्यंत लोकांना फुलाचं डेकोरेशन यावर्षी उपलब्ध झालेलं असल्यामुळे लोकांचा फुलांवर जास्त जोर आहे, डेकोरेशनवर खूप जोर आहे. सध्या महागाई सुद्धा तशी जास्त वाढलेली आहे. तर त्याबद्दल काय सांगाल? लोकांच्या खिशात परवडत असे रेट असत काय सध्या? अगदी 30 रुपयापासून ते लोकांना 500 ते 1000 रुपयापर्यंत लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे मटेरियल सगळं. त्याच्यामुळे यावर्षी मटेरियलला जास्तीत जास्त मागणी आहे बाजारमध्ये. सध्या गणेश चतुर्थी म्हटली का फटाके हे येईलेच. फटाक्यांका सुद्धा बरीच मागणी असता. तर काय असा फटाक्यांचं रेट काय सांगशाल? आमच्याकडे ह्या माझा 5वा वर्ष हा गणपती चतुर्थीचा. घाऊक वेंगुर्ला तालुक्यामध्ये घाऊक दरात आमच्याचकडे जास्त फटाके मिळतात चांगले आणि चांगल्या क्वालिटीचे. त्याच्यामुळे ग्राहकांचा पण प्रतिसाद एकदम नॉर्मल हा, एकदम प्रतिसाद एकदम प्रचंड असा. त्याच्यामुळे मुंबईकर जो असा तो इकडे ह्या आमचा दुकान शोधत येतात. बरं, काय रेट असत सध्या फटाक्यांचे? एक डझन कमीत कमी 140 रुपये आहेत. बाहेर 160ने विकतात. हां, 1000ची माळ आमच्याकडे 130 रुपये आहेत. बाहेर 160-170ने विकतात. त्याचप्रमाणे स्काय शॉट असतात आणि व्हरायटी पण असतात. हो, स्काय शॉटला पण मोठी मागणी असतात. तर ते कसे, त्याचे काय किमती असतात? ते एक सिंगल शॉट असतात, तो बाहेर 100ने विकतात, तर आम्ही 70ने विकतो. परत 300-400 फूटवरती जातात तो स्काय शॉट, म्हणजे त्याचा रिंगण तयार होता, तो बाहेर 700-800ने विकतात. तो आमच्याकडे 550 रुपये आहे. म्हणजे आम्ही फक्त 3-4% मार्जिन ठेवून रेट हे करतो. खैसर आहे या तुमच्या दुकानात? आमचा दुकान घाऊक दरामध्ये फटाके गावडेश्वर मंदिर हा मडगावकर डान्स स्कूलच्या बाजूला आहे. चौथीचा बाजार हा गणेश चतुर्थी उत्सवा गर्दी या बाजारात आणि ह्याच्यात मुख्य नियोजन असतं वाहतुकीचा. तर कसं काय वाहतुकीचं नियोजन आणि पार्किंगची व्यवस्था काय काय केलेली आहे? पार्किंगची व्यवस्था गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही मच्छी मार्केटच्या खाली सप्तसागर बिल्डिंगच्या खाली त्यानंतर रामेश्वर मंदिरकडे या ठिकाणी 4 व्हीलर 2 व्हीलरची मच्छी मार्केटमध्ये केलेली आहे. ओपन बाजार ठेवलेला आहे खुला, कारण प्रत्येकाला येताना पार्किंगच्या दृष्टिकोनातून सुटेबल होईल अशा प्रकारे खरेदी करून आपापल्या घरी जाता येईल याच्या दृष्टीने माननीय पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियोजन करतो आहोत. मी स्वतः सारस्वत बँक ते गाडी अड्डा स्वतः पाईप पेट्रोलिंग करून प्रत्येकाला गाड्या पार्किंगसाठी हे लोकही रिस्पॉन्स चांगल्या प्रकारचा देत आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स चांगल्या रीतीने भेटत असल्यामुळे आम्हालाही उत्साह वाढत आहे. आणि चतुर्थीचा जो सण आहे त्याच्यात आम्ही एक देवाची सेवा समजून हे कार्य करत आहोत. त्याचप्रमाणे होमगार्डच्या आजपासून आमच्याकडे कुमक मिळालेले आहे. त्याप्रमाणे प्रत्येक पॉईंटवर दाबोली नाका, पिराचा दर्गा, शिरोडा नाका, लकी स्टोर, सेंटूस नाका, गाडी अड्डा, चारगदा मारुती मंदिर अशा विविध प्रकारच्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. बॅरिकेटिंग केलेले आहे आणि त्या ठिकाणाहून लोकांना रस्त्याच्या संदर्भात जे कसे वेगवेगळे मार्ग केले आहेत त्या संदर्भात आम्ही सांगत आहोत.
की या ठिकाणी येऊन त्याला सोडलं जाता येईल किंवा जास्तीत जास्त ट्रॅफिक जामिंग होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आमचं लक्ष राहिलेलं आहे. गणपतीत जास्त मागणी केळ्यांका असता आणि काय रेट आहेत केळ्यांचे? केळ्यांचे रेट सध्या 50 आणि 60 रुपये. म्हणजे महाग असतात की बरं परवडण्यासारखे आहेत, रिजनेबल? डेलीला तरी तो 50 आणि 60च दर आमचा. आणि काल रोजच असो दरा काल तेव्हापासून? असं सण वगैरे असं मला महाग वगैरे कसं काय. फळांचे रेट काय असतात, काय सांगशाल? सफरचंद दिसतात आमका, सगळी फळं दिसतात, सगळ्या फळांचे रेट काय काय चालू आहेत? सफरचंद जरा यावर्षी महाग असतं कारण हिमाचलला द्या झाला ना, पाऊस जास्त भूगोलन झालं त्यामुळे सफरचंद यांच्यावर महाग आहे. कसे काय रेट असतात सफरचंद? सफरचंद 180 150 किलो मग? आणि मोसंबी आणि काय? मोसंबी स्वस्त 80 रुपये किलो. आणि आता डाळिंब पण दिसतात, डाळिंब पण असं 200 रुपयापर्यंत किलो. मग तशी महागच असत की कसं काय काय सांगतात? त्या गणपतीमुळे ह्याच्यामुळे तरी महाग. पावसामुळे जरा महाग झाला, फ्रूट जरा कमी झाला उत्पादन, त्याच्यामुळे महाग झाला. व्यवस्थित होत रे, पण जरा पावसामुळे जरा महाग. पावसाचा परिणाम दिसता. डेकोरेशनचं साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेला असा गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर काय काय तुमच्याकडे डेकोरेशनचं साहित्य आहे? डेकोरेशनचे साहित्य असे फुलांचे हे पट्टे असत, त्याच्याशिवाय गोंड्यांचे माळे, हे विस्टेरिया हँगिंगसाठी. त्याचप्रमाणे गोंड्यांच्या माळ्यांमध्ये जवळपास 10-15 व्हरायटी असत. त्याचप्रमाणे कंठी जी आपण बाप्पांका घालतो त्यातले कंठीसुद्धा चांगल्या प्रकारचे उपलब्ध असत. कशा काय रेट आहे सध्या? कारण बरीचशी फळांची बघितली तर थोडी महाग असत, फुला महाग असतात, त्याच्या तुलनेत सध्या यांचं रेट काय आहे? डेकोरेशनचे आयटम अगदी 25-30 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत चालू असत सगळ्याचे. आणि लोकांचा रिस्पॉन्ससुद्धा अतिशय चांगलो असा. म्हणजे ज्याका कमीत कमी होते का एक साधारण 25-30 रुपयापर्यंत गोंड्याची माळसुद्धा चांगल्यापैकी आम्ही देऊ शकतो या ठिकाणी. साधारण किती दिवस अगोदरपासून येऊ तुम्ही या चालू? एक 10-12 दिवस झाले चालू करून. पण आता जो सीझन ह्या मेन 4-5 दिवसातच जास्त ह्या झालो. पण दुकान चालू करून आम्ही 10-12 दिवस झाले. चांगलं प्रतिसाद? हो, चांगल्यापैकी प्रतिसाद असा लोकांचा. निश्चितच. तर मग आपण आज चौथीचो बाजार बघलो, वेंगुर्ल्याचो बाजार, जी माटवीची सामानापासून सगळ्या ज्या फुलं असतील, फळं असतील, ही सुद्धा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेली असत आणि त्यांचे सगळ्यांचे रेटसुद्धा आपण बघितले. जर फळांचा विचार केलो तर फळांचे किमती जे असत ते थोडे महाग झालेले असत. कारण त्यांच्याने मगाशी कारण जा सांगितलं की पावसाचा परिणामसुद्धा फळांवरती जाणवलो आणि फुलांचे रेटसुद्धा त्या तुलनेत थोडेफार मध्यम स्वरूपाचे रेट असत. आणि त्या तुलनेत डेकोरेशनची साहित्य स्वस्त असत आणि लोकांच्या खिशात परवडणारीसुद्धा असत. आणि इतर भाजी म्हणा, आपली गावठी भाजी म्हणा, तीसुद्धा बाजारात दिलेली आहे. चाकरमाने उतरलेले आहेत. आपले नागरिक सध्या बाजारात मोठी गर्दी केलेली आहे खरेदीसाठी. उद्या गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात येतले आणि ती गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग जी आहे ती अगोदर 2 दिवस सुरू झालेली आहे. आणि आज जो उरलेलो सगळं बाजार तो आज करून सगळे लोक आपले गणपती बाप्पा आणूक जातले. तर अशा प्रकारे होतो ह्यो आमचो वेंगुर्ल्याचो चौथीचो बाजार. आणि सगळ्या गणेश भक्तांका या निमित्ताने गणेश चतुर्थीच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.